भारतानं टॉस जिंकलेला आहे। सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय काही वेळातच सामन्याला सुरुवात होईल आणि प्रथम गोलंदाजीचा निर्णय भारतानं घेतलेला आहे। यावेळी आपण पाहतोय भारतानं टॉस जिंकून प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे। थोड्याच वेळात इंडिया पाकिस्तान मॅचला सुरुवात होणार आहे। त्याआधी भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे। भारत पाकिस्तान फायनल भारतानं टॉस जिंकलेला आहे आणि थोड्याच वेळात मॅचला सुरुवात होणार आहे।